ब्रिस्तारा कोने प्रियोळ हांगासर स्वयं अपघात घडलो। ह्या अपघातात एक मिनी टेम्पो रिक्षा परतली। अपघातात कोणाक देवा कृपेन कांय दुखापत जाली ना, पण स्टेरिंग लॉक जावन अपघात घडलो म्हूण रिक्षेचो ड्रायव्हर सांगता। आरडीएक्स गोवा खातीर प्रियोळच्यान विदिता प्रभू। स्टेरिंग लॉक जालें। खंय वयतालो तर तूं? खंय वयतालो? कॅन्टीनची गाडी कॅन्टीन? खंयची कॅन्टीन रे? स्टार कुंडय किचन कुंडे किचन। तूं आतां खंयच्यान फर्मागुडी वयल्यान तिकडनं येतो फोंडेच्यान येतालो तूं आतां? तिकडनं येतो हां, स्टेरिंग असो कसो लॉक जालो तर मदींच? स्टेरिंग लॉक होऊन पॅक झाली गाडी साईडला न्यूट्रल मारली होती? नाही नाही न्यूटनमध्ये कशी राहील चालू गाडी पण काही लागलं नाही ना कोणाला? लागलं नाही सध्या मी एकटाच होता। ओके ओके। पावसामुळे झालं काय, स्लिप वगैरे झाली तसं काय? पावसामुळे स्लिप झालं काय पूर्ण चेक नाही हां ओके। आपलं नाव काय? योगेश योगेश।